पाहुना लग्न बस्ता काढायचा तर रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेवा शाखा लग्न बस्ता व आहेरासाठी प्रसिद्ध ठिकाण लग्नाचे शालू सूट शेरवानी भरपूर व्हरायटी मध्ये कांचीवरम बनारसी पिंगो सिल्क मदुराई सिल्क कलकत्ता कॉटन भरपूर व्हरायटीत उपलब्ध होलसेल पेक्षाही कमी किमतीत नवरदेव कलेक्शन स्वतंत्र विभाग सूट व इंडो शेरवानी हळदीसाठी कुर्ता सफारी ब्रँडेड शर्ट पॅन्ट नवरदेवासाठी खास कलेक्शन रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेवा शाखा आहेरासाठी ज्यादा झालेला माल परत घेऊन पैसे परत आहेरी साड्या शर्ट पॅन्ट जोडी टॉवेल टोपी फेटा होलसेल दरात उपलब्ध सोबतच खरेदीवर आकर्षक गिफ्ट गृहमंत्री असणारे देवेंद्र फडणवीस कमकुवत ठरत आहेत का सुषमा अंधारे मनसेच्या संदीप देशपांडे यांच्यावर हल्ला झाला हा निश्चितपणे निंदनीय प्रकार आहे पण या निमित्ताने पुन्हा एकदा कायदा संस्थेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे काल अकोल्यामध्ये शिंदे गटाच्या संपर्क प्रमुख आणि जिल्हा प्रमुख यांचे दिवसा ढवळ्यात झालेली मारामारी आणि त्यात गंभीर जखमी झालेले जिल्हा प्रमुख हे सगळे ज्या पद्धतीने घडत आहे यावरून एकूण गृहमंत्री असणारे देवेंद्र फडणवीस कंकवत ठरत आहेत का असेच म्हणावे लागेल असे ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे म्हणाल्या पाहूया पुढे काय म्हणतात त्या मनसेच्या संदीप देशपांडे यांच्यावर आज सकाळी झालेला हल्ला हा निश्चितपणे निंदनीय आहे या हल्ल्याची लोकशाहीवर प्रेम असणाऱ्या श्रद्धा असणाऱ्या कुठल्याही माणसाने निषेधच करावा अशी ही घटना आहे मात्र या निमित्ताने काही मुद्दे उपस्थित होतात काही दिवसांपूर्वी दिवंगत राजीव सातव यांच्या पत्नीवर झालेला हल्ला असेल किंवा आत्ता संदीप देशपांडे यांच्यावर झालेला हल्ला असेल जर लोकप्रतिनिधी म्हणवणाऱ्या व्यक्तींवरती शीर्षस्थानी काम करणाऱ्या व्यक्तींवरतीच जर असे हल्ले होत असतील तर सर्वसामान्य लोकांच्या सुरक्षिततेचे काय मी अकोला जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहे आणि काल एकनाथ शिंदे साहेबांच्या गटातील संपर्क प्रमुख आणि जिल्हा प्रमुख यांच्यामध्ये अक्षरशः तुंबळ मारामारी झाली संपर्क प्रमुखाने जिल्हा प्रमुखाच्याच जीवावर बेतणारा प्राणघातक हल्ला केला दिवसा ढवळ्या जर असे हल्ले होत असतील तर याचा अर्थ कायदा सुव्यवस्थेचे 12 वाजलेले आहेत गृहमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस साहेबांची पकड ढिली होत आहे का याचासुद्धा विचार करण्याची गरज आहे आम्हाला असं वाटतं की या सगळ्याच हल्ल्यांच्या निमित्ताने एकूणच या राज्यातील कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर येत आहे आणि याला सर्वस्वी जबाबदार हे गृहमंत्री असणारे देवेंद्र फडणवीस जे आहेत याचा विचार झाला पाहिजे